हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू एमपीएससी ट्रिक चॅनल. मी अजय कुमार गोसावी. आज एक आपण महत्त्वाचा घटक बघणार आहोत. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ म्हणजे YCMOU पुस्तकामधला इतिहासामधला जो घटक आहे ना, तर तो त्याच्यावर थोडंसं फोकस करतोय आपण. तो म्हणजे महाराष्ट्रातील सामाजिक व सांस्कृतिक प्रबोधन या नावाचं जे बुक आहे त्या पुस्तकामधला महत्त्वाचा घटक म्हणजे धार्मिक प्रबोधन याला सुरुवात करतोय. थोड्या टप्प्यामध्ये छोटे व्हिडिओ बनवून आपण हा टॉपिक आहे ना कंप्लीट करणार आहोत. म्हणजे परीक्षेला तुम्हाला यामधून काही घटक असतील की ज्याच्यावर तुम्हाला थोडंसं फोकस करणं गरजेचं आहे, तर ते आपण या सिरीजमधून कव्हर करूया. ओके. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना शेअर करा. ओके, ठीक आहे. धार्मिक सुधारणा या टॉपिकमध्ये सुरुवातीला आपल्याला कशावर कव्हर करायचं तर ख्रिश्चन मिशनऱ्यांचं कार्य व त्यांची परिस्थिती या घटकावर आपल्याला थोडासा फोकस करावा लागेल. त्यामध्ये तुम्हाला पहिला घटक जेव्हा ख्रिश्चन मिशनरी आणि धार्मिक प्रबोधन असं जेव्हा बघतो तेव्हा तुम्हाला पहिला घटक लक्षात घ्यायचा आहे, तो म्हणजे 1813 मध्ये. कारण ख्रिश्चन धर्मप्रसार करायला या ख्रिश्चन मिशनऱ्यांना अधिकृत परवानगी कोणत्या कायद्यानुसार मिळाली असं जेव्हा तुम्हाला विचारलं जाईल तेव्हा 1813चा जो कायदा आला होता या कायद्यामुळं त्यांना भारतात धर्म प्रसार करायला परवानगी मिळाली. हा घटक तुम्हाला महत्त्वाचा आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये मिशनरी भारतामध्ये यायला सुरुवात झाली. तर हा घटक इथं तुम्हाला लक्षात घ्या. कोणत्या कायद्यानुसार म्हटलं तर 1813चा कायदा. मग ख्रिश्चन मिशनऱ्यांनी केलेल्या कार्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाची व्यक्ती एक तुम्ही लक्षात ठेवू शकता, ती म्हणजे डॉक्टर विल्यम कॅरे. आता डॉक्टर विल्यम कॅरे यांनी काय केलं होतं 1811 मध्ये कलकत्त्याजवळचं सेरामपूर हे जे ठिकाण आहे, कलकत्त्याजवळचं सेरामपूर या ठिकाणी संपूर्ण बायबल जे आहे ते बायबल यांनी काय केलं मराठीत भाषांतर केलं. कारण त्यांना असं वाटत होतं की धर्मप्रसार करायचा आहे तर एकमेकांचं म्हणजे त्या इंग्रजीमध्ये साहित्य मराठीमध्ये समजायला हवं किंवा मराठी हिंदीमध्ये हे ज्या भाषेतनं हे आत्मसात करणं गरजेचं आहे. म्हणून 1811 मध्ये कलकत्त्याजवळ सेरामपूर येथे विल्यम कॅरे यांनी संपूर्ण बायबल मराठीमध्ये भाषांतर केलेलं होतं. 1808 मध्ये डॉक्टर रॉबर्ट ट्रमंड यांनी मराठी व्याकरण व शब्दकोश सुद्धा प्रसिद्ध केलेला होता. मध्ये दुसरा एक महत्त्वाचा घटक येतो, तो म्हणजे खेतवाडी आणि गिरगाव या ठिकाणी मराठी शाळा सुरू केल्या. तुम्हाला परीक्षेला जर विचारलं खेतवाडी व गिरगाव मराठी शाळा तर तुम्हाला तिथे एका मिशनऱ्यांचं नाव लक्षात ठेवायचं आहे, ते म्हणजे गार्डन हॉल या व्यक्तीचं नाव तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. 1824 मध्ये मिशनरी मुलींची शाळा पण सुरू केली होती. त्याच्यामध्ये गार्डन हॉल महत्त्वाचं नाव आहे. खेतवाडी गिरगाव मराठी शाळा म्हटलं काय लक्षात घेणार गार्डन हॉल. त्यानंतर पुढचा घटक येतो, तो म्हणजे आता ख्रिश्चन धर्मप्रसार करायला आलेल्या बऱ्याच लोकांनी ना त्यामध्ये एक महत्त्वाची येते स्कॉटिश मिशनरी सोसायटी. काय येते स्कॉटिश मिशनरी सोसायटी. स्कॉटिश मिशनरी सोसायटीमधली महत्त्वाची व्यक्ती येते ते म्हणजे विल्सन जॉन आणि त्यांच्या पत्नी मार्गारेट यांनी ॲक्च्युली स्कॉटिश मिशनरी सोसायटीचं कार्य जर बघितलं तर त्यांनी स्त्री शिक्षणावर दिलेला भर हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. म्हणून स्कॉटिश मिशनरी सोसायटी म्हटलं तर स्त्री शिक्षणावर दिलेला भर. ओके. त्यांनी बऱ्याचशा शाळा सुरू केलेल्या होत्या आणि स्त्री शिक्षणावर त्यांनी फोकस केलेला होता. स्कॉटिश मिशनरी सोसायटी, विल्सन जॉन आणि त्यांच्या पत्नी मार्गारेट यांनी. आता त्यामध्ये तुम्हाला दुसरा एक महत्त्वाचा घटक ठरतो, तो म्हणजे 1835 मध्ये सेंट्रल कॉलेज सुरू झालं होतं. सेंट्रल कॉलेज सुरू करण्यामध्ये हे विल्सन जे आहेत ना स्कॉटिश मिशनरी सोसायटीमध्ये तर ते महत्त्वाचे. त्यांनी बऱ्याचशा शाळा मग परत सुरू केल्या होत्या. ठीक आहे. 1823 मध्ये स्कॉटिश मिशनरींचे पहिले धर्मांतर हा घटक पण लक्षात असू द्या. त्यानंतर 1829 मध्ये बाणकोटच्या रामचंद्र या ब्राह्मणांचे दुसरे धर्मांतर आणि मुंबईत नारायण शेणवींचे तिसरे धर्मांतर घडून आले. म्हणजे तुम्हाला जर परीक्षेला असं विचारलं स्कॉटिश मिशनरींचे पहिले धर्मांतर 1823 म्हणजे पहिले धर्मांतर, दुसरे धर्मांतर आणि तिसरे धर्मांतर, तर स्कॉटिश मिशनरी स्त्री शिक्षणावर असलेला भर त्यांचा महत्त्वाचा, विल्सन महत्त्वाचे. आणि यांनी 1835ला सेंट्रल कॉलेज सुरू केलं. या सेंट्रल कॉलेजचं नाव पुन्हा बदललं 1861 मध्ये आणि त्याचं नाव काय दिलं ते म्हणजे विल्सन कॉलेज. म्हणजे आपण असं म्हणतो की महर्षी कर्वे हे विल्सन कॉलेजमध्ये शिकले. आपण एवढा घटक आपल्याला माहिती आहे, BA कंप्लीट केलं त्यांनी त्यामधून. मग हे विल्सन कॉलेज म्हणजे कुठून आलं तर हे स्कॉटिश मिशनरी सोसायटी जे व्यक्ती आहेत ना त्यांनी 1835ला सुरू केलेलं सेंट्रल कॉलेज होतं आणि या सेंट्रल कॉलेजचंच पुढचं नाव म्हणजे 1861 मध्ये ते नाव बदललं आणि त्याला नाव दिलं विल्सन कॉलेज. हा एक घटक तुम्हाला माहीत असू द्या. दुसरा म्हणजे 1823 मध्ये स्कॉटिश मिशनरींनी पहिलं धर्मांतर केलं. 1829 साला दुसरं म्हणजे रामचंद्र या ब्राह्मणांचं आणि तिसरं मुंबईत नारायण शेणवी यांचं तिसरं धर्मांतर घडून आणलेलं होतं. हे पण तुम्हाला इथं लक्षात ठेवणं तेवढंच महत्त्वाचं ठरेल.
ख्रिश्चन मिशनऱ्यांनी धर्मांतर करण्याचं कार्य मोठ्या प्रमाणामध्ये चालवलं होतं, पण त्याला कुठं ना कुठं तरी विरोध होणार होता हे नक्की आहे. मग याच्याबद्दलचा पहिला अग्रलेख जो महत्त्वाचा येतो तो लिहिला होता बॉम्बे समाचारनं. बॉम्बे समाचारनं हे धर्मांतर प्रक्रिया याच्याबद्दल पहिल्यांदा आवाज उठवला होता. फेब्रुवारी-मे 1841 मध्ये त्यांनी तोचा आवाज उठवलेला आहे. त्यांनी असं म्हटलं होतं की मिशन शाळेचे शिक्षण नको असे वातावरण होऊन मुले त्यातनं शाळेतनी काढली गेली. म्हणजे तसं वातावरण तयार केलं गेलं होतं. अगोदर शिक्षणाचं आमिष दाखवायचं आणि नंतर त्यामधून काय करायचं, धर्मांतर करायचं. यामध्ये तुम्हाला हा घटक जास्त महत्त्वाचा आहे. ठीक आहे. बॉम्बे समाचारनं अग्रलेख लिहून यांच्यावर टीका केलेली होती. त्यानंतर पुढचा घटक येतो तो म्हणजे धार्मिक प्रबोधनामध्ये महत्त्वाची व्यक्ती ती म्हणजे महाराष्ट्रातली आचार्य बाळशास्त्री जांभेकर. आता आचार्य बाळशास्त्री जांभेकरांनी धार्मिक प्रबोधनाच्या संदर्भामध्ये कोणतं कार्य केलं किंवा त्यांच्याबद्दल इतर माहिती आहे ना ती सुद्धा आपण याच्यामधून बघूया. आचार्य बाळशास्त्री जांभेकर हे फक्त 34 वर्ष आयुष्य जगलेत. लक्षात घ्या, 1812चा जन्म आहे, 1846ला त्यांचा मृत्यू आहे. त्यांचा जन्म आहे रत्नागिरी जिल्ह्यातला राजापूर तालुका आणि पोंबुर्ले हे गाव. कोणतं गाव? पोंबुर्ले या गावी त्यांचा जन्म झाला होता. त्यांनी मराठी, इंग्रजी, संस्कृत या भाषा अवगत केल्या होत्या. ठीक आहे. शिक्षणामध्ये बाळशास्त्री जांभेकर यांना कोणाचा आधार लाभला होता तर ते बापू छत्रे होते, यांचा त्यांना आधार लाभलेला होता. त्यानंतर बाळशास्त्री जांभेकर कोणते भाषा शिकले, कोणत्या भाषामध्ये त्यांनी प्रवीण मिळवलं तर त्याच्यामध्ये गुजराती, बंगाली, फारसी, गणित, भूगोल या भाषामधून. परीक्षेला तुम्हाला बऱ्याच वेळा वेगवेगळ्या गोष्टी विचारल्या जातात. जसं हे कोणत्या पदावर त्यांनी कार्य केलं, म्हणजे डेप्युटी नेटिव्ह सेक्रेटरीचे राहिले होते. ठीक आहे. त्यानंतर अक्कलकोट युवराजांचे शिक्षक राहिले होते, एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये प्रोफेसर राहिले होते, मराठी शाळांचे इन्स्पेक्टर राहिले होते. बऱ्याच सुधारणा, बऱ्याच ठिकाणी त्यांनी नोकरीची पदं सांभाळली. पण यातून समाज सुधारणा असेल, लोकशिक्षण असेल किंवा ज्ञानाचा प्रसार असेल याच्यावर त्यांनी भर दिलेला होता. म्हणून जेव्हा धार्मिक प्रबोधनाच्या बाबतीमध्ये आपण विचार करतो तेव्हा पहिल्यांदा नाव येतं ते म्हणजे बाळशास्त्री जांभेकर यांचं. एवढ्यावरच बाळशास्त्री जांभेकर यांचा आपण अभ्यास न थाता आणखी काय करू शकतो तर यांनी बऱ्याच ठिकाणी इतिहास संशोधन किंवा शिलालेखांचं वाचन सुद्धा केलेलं आपल्याला बघायला मिळतं. ठीक आहे. दुसरं महत्त्वाची गोष्ट त्यांचे महत्त्वाचे काही ग्रंथसंपदा जसं की हिंदुस्थानचा इतिहास हा एक त्यांचा महत्त्वाचा ग्रंथ आहे किंवा हिंदुस्थानातील इंग्रजी राज्यांचा इतिहास हा महत्त्वाचा आहे. हिंदुस्थानचा प्राचीन इतिहास, इंग्लंडचा इतिहास, 1767 मध्ये ज्ञानेश्वरीची पहिली पोथी यांनी संपादित केली होती. म्हणजे ते जी ज्ञानेश्वरीची पहिली छापील पोथी आहे ना ती त्यांनी संपादित करण्यामध्ये महत्त्वाचं योगदान तुम्हाला बघायला मिळतं. म्हणजे 1767 मध्ये केलं असं नाही आहे, त्यानंतर ह्यांनी पहिली छापील पोथी ज्ञानेश्वरीची तर त्यांनी संपादित केली, हे लक्षात घ्या. ओके, म्हणजे तुम्ही कन्फ्यूज होता. योगदान जर म्हटलं तर दर्पण, कारण दर्पण हे पाक्षिक त्यांनी 1832ला सुरू केलं, ते नंतर 1840ला बंद झालं. 1840ला दिग्दर्शन हे नावाचं मासिक त्यांनी चालवलं. याच्यामधून तुम्हाला बराच घटक होता. तुम्हाला जर असं विचारलं बाळशास्त्री जांभेकर आणि राजा राममोहन रॉय हे दोन व्यक्ती लक्षात घ्या हे पाश्चात्य विद्याचे पुरस्कर्ते होते. तर परीक्षेला एकदा आयोगानं प्रश्न विचारला होता शेषाद्री प्रकरण कोणाच्या संदर्भामध्ये. शेषाद्री प्रकरण म्हटलं तर यामध्ये कोणती व्यक्ती येणार आहे, बाळशास्त्री जांभेकर. आता यांनी काय केलं, धर्मांतरासाठी शुद्धी पद्धत वापरून त्यांना स्वधर्मात घेतलं होतं. ती व्यक्ती म्हणजे श्रीपाद शेषाद्री. ओके, श्रीपाद शेषाद्री म्हणजे नारायण शेषाद्री यांनी ॲक्च्युली त्यांचा जो भाऊ होता त्यांनी ह्याचं ख्रिश्चन धर्माची दीक्षा घेतली होती. त्यामुळं श्रीपाद शेषाद्री या तरुणाला ख्रिश्चनांनी पाठवलं होतं. त्याला शुद्ध करून स्वधर्मात आणण्याचं कार्य कोणी केलं तर हे बाळशास्त्री जांभेकरांनी केलं. त्यावेळी त्यांना बराचसा विरोध सहन करावा लागला, पण झालं. परीक्षेला काय विचारलं होतं तर शेषाद्री प्रकरण कोणत्या समाजसुधारकाच्या संदर्भात आहे. मग तुमचं उत्तर काय असणार आहे, बाळशास्त्री जांभेकर. जसं भारतामधल्या महाराष्ट्रामधल्या धार्मिक सुधारणांबाबतचा असणारा दुसरा प्रयत्न कोणी केला तर तो होता प्रार्थना समाज किंवा त्याच्या अगोदर स्थापन झालेली परमहंस सभा. कारण परमहंस सभा जर बघितलं तर ती 1849 साली स्थापन झालेली होती. कारण त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची व्यक्ती कोण येते, परमहंस सभेची स्थापना 1849 मुंबई. पण त्याच्या अगोदर दादोबा पांडुरंग तडखरकर येतात. दादोबा पांडुरंग तडखरकर यांनी 1844 मध्ये सुरतला अगोदर एक संस्था स्थापन केली. ती संस्था होती मानव धर्म सभा. आणि त्याच्यानंतर 1849ला मुंबईला जी संस्था सुरू केली त्या संस्थेला आपण म्हणतो परमहंस सभा. म्हणजे दादोबा पांडुरंग तडखरकर ही व्यक्ती महत्त्वाची येते. मानव धर्म सभेमध्ये कोणत्या व्यक्तींनी महत्त्वाचं योगदान दिलं किंवा त्याच्या संस्थापकामध्ये कोणी सहकार्य केलं तर त्याच्यामध्ये दादोबा पांडुरंग तडखरकर मेन व्यक्ती होतेच, पण दिनमणी शंकर दलपतराय, भागुबाई, दामोदरदास अशा ज्या व्यक्तींनी त्या ठिकाणी मदत केलेली होती, हे लक्षात असू द्या.
महत्त्वाची व्यक्ती कोण येते ते म्हणजे आता सध्या आपण डिस्कस करतो दादोबा पांडुरंग तडकरकर. दादोबा पांडुरंग तडकरकर म्हटलं तर त्यांनी बॉम्बे नेटिव्ह स्कूलमध्ये शिकले आणि 1846 मध्ये बाळशास्त्री जांभेकर यांच्यानंतर ते मुख्याध्यापक झाले होते. त्यांच्याबद्दल सगळ्यात महत्त्वाचा दादोबा पांडुरंग तडकरकर यांचा सगळ्यात महत्त्वाचा ग्रंथ तो म्हणजे धर्मविवेचन हा ग्रंथ. हे पत्रक होतं, ठीक आहे. पण हा 1843 मध्ये काढलेलं होतं आणि त्याला प्रसिद्धी 1848 मध्ये साली झालेली होती. पण धर्मविवेचन म्हटलं की तुम्हाला लक्षात आलं पाहिजे दादोबा पांडुरंग तडकरकर. आयोगाने एकदा प्रश्न विचारला होता बघा की 1849 साली स्थापन झालेल्या परमहंस सभेची उद्दिष्ट कोणती होती आणि अशामध्ये थोडं कन्फ्यूज केलं होतं. 1849 मध्ये परमहंस सभा दादोबा पांडुरंग तडकरकर यांनी स्थापन केली आणि त्याची उद्दिष्ट कोणती होती? जाती संस्था नष्ट करणं, मूर्तीपूजा करू नये किंवा विधवांचा पुनर्विवाह घडवणे, स्त्री शिक्षणाला महत्त्व देणे आणि दलित वर्गामध्ये शिक्षणाचा प्रसार करणे. ही काय होती तर यांनी जे परमहंस सभेने दिलेली महत्त्वाची काय होती तर हे परमहंस सभेची उद्दिष्ट होती, ठीक आहे. जाती संस्था, मूर्तीपूजा करू नये, विधवा पुनर्विवाह, स्त्री शिक्षणाला महत्त्व आणि दलित वर्गामध्ये शिक्षणाचा प्रसार. त्यानंतर पुढचा जो घटक येतो तो म्हणजे या ठिकाणी तुम्हाला एक दादोबांचा जसं धर्मविवेचन म्हटलं 1843 साली, ओके, तसं परमहंसिक ब्रह्मधर्म हा ग्रंथ त्यांचा होता, ओवी संग्रह असणारा. ॲक्च्युली हा म्हणजे जी परमहंस सभा स्थापन झाली होती ना, या परमहंस सभेचा प्रसार करण्यासाठी असणारा किंवा त्या परमहंस सभेची उद्दिष्ट स्पष्ट करणारा हा ग्रंथ होता. म्हणजे ह्या सभेची स्मृती होय असं म्हटलेलं आहे. म्हणजे त्याचा अर्थ तो होतो हे तुम्हाला इथं लक्षात घ्या. जसं आपण असं म्हणतो की प्रार्थना समाज जो स्थापन झाला, प्रार्थना समाजातील तत्वांचा प्रसार करण्यासाठी न्यायमूर्ती रानडे यांनी एकेश्वर निष्ठांची कैफियत हा ग्रंथ प्रकाशित केला, ठीक आहे. तसं तुम्हाला दादोबा पांडुरंग तडकरकर यांनी परमहंस सभेसाठी असणारी स्मृती म्हटले, म्हणजे त्याची तत्व, त्याच्याबद्दल असणारी इन्फॉर्मेशन तो जो आहे तर हे परमहंसिक ब्रह्मधर्म हा ओवी संग्रह होता. हे तुम्हाला इथं लक्षात ठेवणं जास्त महत्त्वाचं आहे. परमहंस सभेला उतरता काळा व्हायला लागली ते म्हणजे तिथून कमी कमी होत गेली परमहंस सभा, तो म्हणजे 1851 मध्ये. कारण 1851 मध्ये परमहंस सभेविषयी जे ज्ञानोदय पत्र होतं या पत्रामधून विशेष लेखन करण्यात आलं. त्याच्यामध्ये या परमहंस सभेचे वर्णन कसं केलं होतं, परमहंस मत प्रशंसा ही कविता त्यातून छापण्यात आली होती आणि टीका करण्यात आली होती. ॲक्च्युली यांच्या या टीकेला जे परमहंस सभेकडून ॲक्च्युली उत्तर द्यायचं होतं ना, ते उत्तर देण्यामध्ये त्या व्यक्ती त्या ठिकाणी कमी पडल्या होत्या. म्हणजे तुम्हाला धार्मिक प्रबोधन हा अभ्यासताना आपण ख्रिस्ती धर्मप्रसाराबाबत थोडंसं बघितलं, बाळशास्त्री जांभेकर यांच्या संदर्भात, आणि त्यानंतर केलेला प्रयत्न म्हणजे दादोबा पांडुरंग तडकरकर, ठीक आहे. यानंतरचा भाग आपण उद्याच्या लेक्चरमध्ये बघणार आहोत. यामध्ये आता आपण काय करणार आहे तर अनअकॅडमी हे भारतातलं सर्वात मोठं ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म आहे. या ठिकाणी माझे लेक्चर्स लाईव्ह लेक्चर होत असतात. ते बरेच लेक्चर हे फ्रीमध्ये असतात, तर तुम्हाला तो जॉईन तुम्ही करू शकता. त्या फ्री लेक्चरला तुम्ही पार्टिसिपेट करू शकता. तुम्हाला त्याचा नक्की फायदा होईल. त्यासाठी तुम्हाला गुगल प्ले स्टोअरवरनं अनअकॅडमी ॲप डाउनलोड करावं लागेल. MPSC सेक्शनमध्ये अजय कुमार गोसावी यांना फॉलो करा आणि असणारे जे फ्री लेक्चर आहेत ना त्याचा फायदा घ्या, ठीक आहे. लाईव्ह लेक्चर्स असतात, ठीक आहे. प्रश्नोत्तरांच्या स्वरूपामध्ये आपण तिथं बराचसा घटक कव्हर करत असतो. तुम्हाला कसं असतं त्याच्यामध्ये पोल दिले जातात, 4 ऑप्शन्स असतात करेक्ट आन्सर द्यायचं आणि त्याच्यानुसार तुम्हाला तिथं जॉईन करता येईल. नक्की जॉईन करा, तुम्हाला त्याचा नक्की फायदा होईल, ठीक आहे. थँक्यू.